सो सेक्शन 306 ऑफ द CRPC. ओके, कंटिन्यू करूया. पण अभ्यास कंटिन्यू राहू द्या, नोटिफिकेशन आलं नाही आलं तरी अभ्यास नाही सोडायचा, ठीक आहे. एनिवे 306 आपण मुद्दामच ठेवलं होतं कारण त्या दिवशीचे सेक्शन जे आहे ते जास्त इम्पॉर्टंट नव्हते. जेव्हा तुम्ही प्रिलिमचा अभ्यास कराल ना, तर काल जे परवा लास्ट लेक्चर झालं आपलं, तर त्यामध्ये तुम्ही काही वेळ वाया घालू नका, ठीक आहे. त्यानंतर 306 सेक्शन वर येऊया. 306 of the CRPC, that is tender of pardon to accomplice. Okay, tender of pardon to accomplice. Accomplice means co-accused. यामध्येही 2-3 प्रकार आहेत co-accusedचे, लाईक ए co-accused प्लस ए वगैरे आपण असं म्हणतो. डायरेक्ट को-अक्यूज्ड किंवा त्याला माहिती आहे त्याबद्दल काही, किंवा इनडायरेक्ट त्यामध्ये कटमध्ये कॉन्स्पिरसीमध्ये सामील होता. आपण आत्ता सध्या या स्टेजला आपण एक उदाहरण घेऊन कंटिन्यू सुरू करूया की व्हॉट इज अकम्प्लाइज. सो फर्स्ट ऑफ ऑल, ए, बी आणि सी या तिघांनीही क्राईम केलेला आहे, ऑफेंडर आहेत हे तिघही, यांच्यावर चार्ज फ्रेम झालेला आहे. या तिघांनाही जेव्हा कोर्टासमोर अपियर करण्यात येणार आहे, तेव्हा ए हा व्यक्ती इथे कोर्ट एखाद्याला विचारेल किंवा ए हा व्यक्ती कबूल करेल, कन्फेस करतो आहे आणि कन्फेशन करून काय करतोय की येस, मी क्राईम केला आणि हे दोघंही माझ्यासोबत होते, आम्ही तिघांनी मिळून हे क्राईम केलेलं आहे, अकम्प्लाइस आहोत आम्ही तिघे. वी आर को अक्युज्ड, मी यांच्यासोबतचा अक्यूज आहे, मीही क्राईम केला आणि माझ्यासोबत यांनीही केला. आता या केसमध्ये काहीही राहिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचे पुरावे किंवा पुन्हा पुन्हा याच्यावर ट्राय करता येणार. हा, हे जर ऑब्जेक्शन घेत असेल तर तेवढं मात्र ऐकण्यात येणार आहे, ऑफकोर्स. Okay, this is the opportunity of every persons to produce his case or produce his explanation before the court. Okay, बट आता या केसमध्ये काहीही राहिलं नाही असं समजू शकतो आपण. आणि जी ए ला सजा होणार आहे ती बी ला आणि सी ला होणार आहे. सगळ्या प्रकारे आता तिघही इथे कन्फेशन केला, अँड दॅट कन्फेशन इज टोटली लायबल ऑन द बी अँड सी विच इज मेड बाय द ए. ओके, सो अशा प्रकारे इथे कन्फेशन दिले आहे एका को-अक्यूजने. दॅट को-अक्यूज इज अ अकम्प्लाइस. याला काय म्हणायचं आपण? अकम्प्लाइस म्हणायचं, ठीक आहे. आता ह्या अकम्प्लाइस प्रोसिजर काय राहणार आहे, 306 मध्ये दिली. टेंडर ऑफ पार्डन. ओके, पार्डन म्हणजे माफीचा साक्षीदार ज्याला म्हणतो आपण, की याला टेंडर ऑफर केलं कोर्टाने की तुला जर सत्य सांगायचं असेल की तू यांच्यासोबत क्राईम केला आहे का, यस, हे टेंडर केलं कोर्टाने, त्याला ऑफर दिली. तो म्हणतो यस. मग कोर्ट त्याला ऑफर देतो की तुझी सजा माफ करून टाकू किंवा तुझी सजा कमी करून टाकू, व्हॉट एव्हर विच इज डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द कोर्ट. ओके, सो यामध्ये इथे कोर्टाने टेंडर दिलंय, कशाचं? पार्डनिंग दिलं आहे. आणि या सिच्युएशनमध्ये टू अकम्प्लाइज, हा जो पर्सन आहे जो टेंडर ऑफर ऍक्सेप्ट करतोय आणि अकम्प्लाइज होतोय आणि पार्डनिंग करतोय, पार्डन करतोय, दॅट इज द अकम्प्लाइज. याला आपण अकम्प्लाइज म्हणू शकतो. आणि 306 जनरली ही महत्वाचं आहे आणि मेन्स एक्झामिनेशनसाठी खूप जास्त महत्वाचं आहे. इथे कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असणं अत्यंत गरजेचं, ऑफकोर्स फॉर द प्रिलिमिनरी. सो विथ अ व्यू टू ऑप्टेनिंग द एव्हिडन्स ऑफ एनी पर्सन. ओके, कोर्टाचा व्यू काय आहे टेंडर करण्यासाठी? टू ऑप्टेन अ एव्हिडन्स. ओके, कोर्ट काय करू शकते इथे? फॉर द ऑप्टेनिंग एव्हिडन्स. एव्हिडन्स ऑप्टेन करण्यासाठी कोर्ट इथे तुम्हाला काय करतात? टेंडर करत आहे की तुम्ही कबूल करा, आम्ही तुमची पनिशमेंट माफ करू, पनिशमेंट तुम्हाला देऊ नये किंवा वॉट एव्हर ऑफरिंग बाय द कोर्ट. ओके, आणि या सिच्युएशनमध्ये कोर्ट इथे कशासाठी प्रयत्न करत आहे? टू ऑप्टेन द एव्हिडन्स. ओके, and obtain the evidence of any person supposed to have been directly or indirectly concerned in or privy to an offense to which this section applies. सरळ सरळ म्हणताय की जो पर्सन डायरेक्टली इनडायरेक्टली कन्सर्न आहे त्या ऑफेन्स मध्ये, डायरेक्टली इनडायरेक्टली, वेदर त्याला फक्त नॉलेज आहे की वेदर त्यांनी चोरी केलेली प्रॉपर्टी त्याच्याकडे फक्त कन्सेलिंग होऊन होती, त्याला तो डायरेक्ट थीफ नव्हता किंवा डायरेक्ट डकेत नव्हता, बट त्याला त्या ऑफेन्स बद्दल टोटल माहिती आहे फर्स्ट टू लास्ट. ओके, किंवा मग तो डायरेक्टली त्या ऑफेन्स मध्ये इन्व्हॉल्व आहे, दॅट इज द अकम्प्लाइज पर्सन. त्याला डायरेक्टली कोर्ट इथे ऑफर देऊ शकता आणि त्याच्याकडनं विचारून घेऊ शकतो, हु इनडायरेक्टली कन्सर्न्स इन एनी प्रिव्ही टू एनी ऑफेन्स टू विच धिस सेक्शन अप्लाइज. विच दिस सेक्शन अप्लाइज मीन्स हा सेक्शन अप्लाय होतो, यस, त्याला अप्लाय करणार आणि त्याला इथे अकम्प्लाइजची टेंडर ऑफ पार्डन देऊन माफीचा साक्षीदार बनव. पुढे म्हणताय चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट ऑर द मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट. दोन मॅजिस्ट्रेट दिले इथे. आता थोडस इथे कन्फ्यूज करतील तुम्हाला, पण व्यवस्थित ऐकून घ्या. दॅट इज CJM, चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट. ओके, CJM अँड MM, दॅट इज MM, मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट.
या दोन मॅजिस्ट्रेटला इथे अधिकार दिले ॲट एनी स्टेज. कुठे? ॲट एनी स्टेज हे दोन्हीही मॅजिस्ट्रेट काय करू शकतात? टेंडर ऑफ पार्डन करू शकतात विदिन ड्युरिंग द ट्रायल. ट्रायल स्टार्ट झाल्यापासून ॲट द एंड ऑफ द केस, बिफोर द डिस्पोजल ऑफ द केस पर्यंत इथे काय करू शकता तुम्ही? टेंडर ऑफ पार्डन देऊ शकता. Then at magistrate at any stage of the investigation of inquiry into and moreover in the investigation period also. Okay, इन्व्हेस्टिगेशन सुरू असतानाही अकम्प्लाइज करू शकता, टेंडर करू शकता एखाद्या पर्सनला हु इज डायरेक्टली अँड इनडायरेक्टली कन्सर्निंग विथ दॅट ऑफेन्स. ओके, आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये करू शकता आणि इन्क्वायरी मध्येही या दोन्हीही मॅजिस्ट्रेटला दॅट इज CJM अँड MM ला अधिकार आहे. कशाचा? टेंडर ऑफ पार्डन करण्याचा. इन्क्वायरी इनटू ऑर द ट्रायल ऑफ द ऑफेन्स, ऑर द ट्रायल मध्येही आहे ऑफकोर्स ॲट एनी स्टेज म्हटलं ट्रायल ही इन्क्लुडेड आहे ऑफ दॅट ऑफेन्स. अँड दिस इज द फर्स्ट सिच्युएशन अँड दिस इज द सेकंड सिच्युएशन दॅट the magistrate of the first class means JMFC, that magistrate of the first class ला कधी अधिकार आहे का? येस आहे. टेंडर ऑफ पार्डन करण्याचे अधिकार मॅजिस्ट्रेटला पण आहे, दॅट इज JMFC. बट केव्हा? मॅजिस्ट्रेट ऑफ द फर्स्ट क्लास इन्क्वायरिंग इनटू ऑर ट्राईंग द ऑफेन्स. ओके, कधी? इन्क्वायरिंग इन. इन्क्वायरी मध्ये आहे अधिकार JMFC ला टेंडर करण्याचे, पार्डनिंग आणि ट्राईंग द ऑफेन्स ऑफकोर्स इन अ ट्रायल मध्ये आहे. आता फरक काय मॅडम? द ऑफेन्स आणि परत सांगते, ट्राईंग द ऑफेन्स ॲट एनी स्टेज ऑफ द इन्क्वायरी ऑर ट्रायल, अँड एनी स्टेज ऑफ द इन्क्वायरी ऑर ट्रायल. ओके, कुठल्याही स्टेजमध्ये मेट इन्क्वायरी ऑर ट्रायल मे टेंडर अ पार्डन टू सच अ पर्सन ऑन कंडिशन. ओके, ऑन कंडिशनच्या इथपर्यंत आपण बघूया. ह्या दोन मॅजिस्ट्रेटला थोडेसे पॉवर डिस्ट्रीब्यूट करून दिलेले आहे. CJM आणि मेट्रोपोलियनला एक दिले, दॅट एनी स्टेज ऑफ द ट्रायल, ॲट एनी स्टेज ऑफ द इन्व्हेस्टिगेशन, विदिन ड्युरिंग द इन्क्वायरी, ड्युरिंग द इन्व्हेस्टिगेशन, आफ्टर द इन्व्हेस्टिगेशन कधीही टेंडर ऑफ पार्डन करू शकता. बट JMFC ॲट एनी स्टेज ड्युरिंग द इन्क्वायरी अँड ट्रायल, नॉट इन द इन्व्हेस्टिगेशन स्टेज. क्लिअर? सो इन्व्हेस्टिगेशन मध्ये इथे अधिकार JMFC ला नाहीये टेंडर ऑफ पार्डन करायचे. अँड ड्युरिंग द इन्व्हेस्टिगेशन जर टेंडर ऑफ पार्डन करायचं असेल तर तुम्हाला CJM किंवा MM कडे जावं लागणार. हे लक्षात ठेवा. या इन्क्वायरी अँड ट्रायल मध्येच JMFC ला पॉवर आहे टेंडर ऑफ पार्डन करायचे. CJM आणि MM ला मात्र ॲट एनी स्टेज, ड्युरिंग द इन्क्वायरी, ड्युरिंग द ट्रायल अँड ड्युरिंग द इन्व्हेस्टिगेशन ऑल्सो. आता हे दोन्ही मॅजिस्ट्रेट जेव्हा टेंडर ऑफ पार्डन करतील तेव्हा कंडिशन लावणार आहे. व्हॉट इज द कंडिशन गिवन हिअर? दॅट कंडिशन ऑफ हिज मेकिंग अ फुल अँड ट्रू डिस्क्लोजर. की तुम्ही जे आम्ही तुम्हाला टेंडर ऑफ पार्डन करतोय तर तुम्हाला फुल अँड ट्रू डिस्क्लोजर करायचं. एक तर पूर्ण माहिती सांगायची जेवढी तुम्हाला माहिती आहे. फुल इन्फॉर्मेशन द्यायची आम्हाला. थोड्याफार जमणार नाही, थोडेफार तर आम्हाला विटनेस पण माहिती देते. ठीक आहे की ना? ऑफेन्स कुठे घडला सर, मला इतकंच माहिती आहे, ऑफेन्स इथे घडला, बाकी काय माहिती नाही. तसं नाही. तुम्ही यू आर अकम्प्लाइज, यू आर कन्सर्निंग विथ दॅट ऑफेन्स डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली. सो यू हॅव अ फुल नॉलेज अबाउट दॅट ऑफेन्स. देन disclose here a full knowledge, so full information and true also. Don't give a false evidence before the court. True, which is that this is the condition to complies, okay, or to appear before the court and speak before the court in full information and true information. And such a person on condition of his making a full and true disclosure of the whole of the circumstances within his knowledge relative to the offense, relatives to the offense and to every offense for person concerned, whether as a principal abettor in the commission thereof. डायरेक्टली इन्व्हॉल्व होता, अबेटर्स होता, कोण डायरेक्टली इन्व्हॉल्व आहे, कोण अबेटर आहे, कोण कॉन्स्पिरसी मध्ये आहे, काय ऑफेन्स घडला, व्हॉट एव्हर ऑल द इन्फॉर्मेशन्स डिस्क्लोज बिफोर द मॅजिस्ट्रेट, डिस्क्लोज बिफोर द कोर्ट, because you are directly indirectly concerning with this offense. So this is the condition. What is condition? Full and true disclosure. What is the CJM's power, MM's power, then what is the JMF's power? This is important here. एक राउंड मी तुम्हाला इथे सांगितलं आहे. व्हॉट इज मेसेज? नाही, काही नाही. ठीक आहे, चालेल. सो हे तुम्हाला क्लिअर आहे. बोला मॅम. पार्डन पॉवर तर प्रेसिडेंट आणि गव्हर्नरला असते, मग आपण याला कसं कनेक्ट करायचं? तो पार्डनिंग पॉवर वेगळे. ओके, आफ्टर द कन्व्हिक्शन there is no any chance or there is not any single options before the accused. Okay, तो माफीचा साक्षीदार नाही म्हणता येणार आपल्याला. ठीक आहे, ते दिस इज ओनली फॉर द अकम्प्लाइज. ओके, ती मराठीत नाही, ज्याला म्हणतो आपण दया याचिका आहे, ते पार्डनिंग वेगळे. इथं शब्द पार्डन दिला असेल तर कशासाठी? टेंडर ऑफ पार्डन टू अकम्प्लाइज. हु इज अकम्प्लाइज? co-accused. And where this power is in exercise,
ड्युरिंग द ट्रायल बिफोर द डिस्क्लोज ऑफ द केस, नॉट आफ्टर द कन्व्हिक्शन. एकदा कन्व्हिक्शन झालं आणि नंतर तुम्हाला पनिशमेंट झाली, ती पनिशमेंट माफ करण्याची दया याची तुम्ही गव्हर्नर आणि प्रेसिडेंटकडे दाखल करतात. दॅट इज डिफरंट. ओके. पार्डन शब्द आला याचा अर्थ असा, दोन्ही वेगळे. दिस इज अ ट्रायल, दिस इज अ सीआरपीसी, नॉट अ कॉन्स्टिट्यूशन. ओके. नाउ the second provision, that is subsection 2 of this 306 section. This section applies any offense tribal exclusively by the court of session. ओके. कोर्ट ऑफ सेशनचे जेवढे काही ट्रायबल मॅटर आहे हा सेक्शन तिथे अप्लाय होतो, बरोबर आहे. आणि त्यानंतर म्हटलंय ऑर एनी ऑफ द कोर्ट ऑफ स्पेशल जजेस. स्पेशल जजेस किंवा स्पेशली इथे अपॉइंट केलेले काही जजेस आहेत, स्पेशल मॅटर्स तुमचे इथे ठेवलेले आहेत कुठल्याही प्रकारच्या, स्पेशल मॅटरलाही लागू होईल. स्पेशल जजेस अपॉइंटेड अंडर द क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट. ओके. लाईक स्पेशल जजेसचं तुम्हाला एक उदाहरण देते मी. आपल्याकडे खूप फेमस केसला दॅट इज मूवीज पण निघाल्या त्यात. हर्षद, स्टेट ऑफ महाराष्ट्र वर्सेस हर्षद मेहता, बरोबर आहे. हर्षद मेहताच ना, स्टेट ऑफ महाराष्ट्र. येस, स्टेट येस. ऑफ महाराष्ट्र हर्षद मेहता. वर्सेस हर्षद मेहता. यामध्ये को अक्युज्ड बाहेर आलेला आणि एका व्यक्तीने सगळं काही सांगून टाकलं. स्पेशल जज आणि पॉवर इथे जे करप्शनचं जे मॅटर लागलं होतं त्यांच्यावर, हर्षद मेहतावर स्कॅम, हर्षद मेहता स्कॅम, यामध्ये को अक्युज्ड. स्पेशल कोर्टाला पॉवर आहे का को अक्युज्ड? येस. जे केसेस ट्रायबल बाय द स्पेशल जजेस आहे, स्पेशल केसेस आहे विच इज अपॉइंटेड बाय द क्रिमिनल लॉ अमेंडमेंट, सो दे कॅन ऑल्सो टेंडर अ पार्डन टू द कंप्लायन्स अँड ट्रायल दिस टाइप्स ऑफ मॅटर. ओके. तो त्या केसमध्ये कधी इंटरनेटवर तुम्हाला मिळालं तर डेफिनेटली वाचून घ्या. पूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथे मिळेल डेफिनेटली. ओके. अजून लाईक खूप ओल्ड केसला आहे प्रिव्ही काउन्सिलची, दॅट इज द भगत सिंग केस. ओके. त्यामध्ये सुद्धा माहिती आहे का तुम्हाला, बॉम्ब ब्लास्टची जी केस होती पार्लमेंटमध्ये, भगत सिंगनी ते जे काही बॉम्ब फेकले होते असेंब्ली डिस्टर्ब करण्यासाठी, आणि त्यांचा जो मित्र होता त्यांनी सगळं सांगून दिलं होतं. सो दिस इज ऑल्सो द पार्डनिंग. ओके. मॅडम सॉन्ड्रस मर्डर केस आहे मॅडम. येस. कुठली? सॉन्ड्रस मर्डर केस. येस, येस, भगत सिंगच्या याच्यामध्ये जी केस होती, ठीक आहे. सो हे तुम्ही वाचून घ्या. खूप चांगलं इंटरेस्टिंग केस लॉज आहे. आता तुम्हाला वेळ आहे, यू कॅन गो थ्रू इट. ओके. सो ए मध्ये आहे एनी ऑफेन्स ट्रायबल बाय एक्सक्लुझिव्ह बाय सेशन अँड स्पेशल. त्यानंतर एनी ऑफेन्स पनिशेबल, बी मध्ये आहे एनी ऑफेन्स पनिशेबल विथ इम्प्रिझनमेंट विच मे एक्सटेंड टू 7 years ऑर विथ मोर सेव्हर सेंटेन्स. ऑफकोर्स हा सेक्शन तिथेही अप्लाय होणार आहे जिथे पनिशेबल विथ इम्प्रिझनमेंट विच मे एक्सटेंड टू 7 years. ठीक आहे की नाही. 7 yearsच्या ज्या पनिशमेंट्स आहेत तिथेही अप्लाय होणार विथ मोर सेव्हर, किंवा मग इम्प्रिझनमेंट ऑफ लाईफ किंवा मोर सेव्हर जरी असेल तर तिथेही हे अप्लाय होणार आहे. ओके. अँड एव्हरी मॅजिस्ट्रेट हू टेंडर्स अ पार्डन अंडर सबसेक्शन 1 शॅल रेकॉर्ड what is the duty of the magistrate to record the evidence or to record the pardon of that accomplice. तर इथे रेकॉर्ड करणार आहे मॅजिस्ट्रेट की त्या को अक्यूजने आपल्याला काय काय सांगितलं आणि कुठल्या ग्राउंडवर आपण त्याची पनिशमेंट माफ करतोय किंवा कमी देतोय, किंवा कुठल्या ग्राउंडवर एकाच्या सांगण्यावरून बाकीच्यांना को अक्यूज आपण सजा देतोय. तो हिज रिझन फॉर सो डुईंग. काय रिझन आहे, तुम्ही इथे का आम्हाला हे सगळं खरं आणि ट्रू डिस्क्लोजर करत आहात. सो व्हॉट इज द रिझन, की तुम्ही का हे सांगत आहात आम्हाला, रिझन फॉर सो डुईंग. इथे लिहावे लागेल मॅजिस्ट्रेटला की का सांगत आहात तुम्ही हे सगळं. वेदर द टेंडर वॉज ऑर वॉज नॉट ऍक्सेप्टेड बाय द पर्सन्स टू हुम इट वॉज मेड. जेव्हा मॅजिस्ट्रेट इथे टेंडर करणार आहे, ऑफर करणार आहे की तुम्हाला आम्ही माफ करू, तुम्ही आम्हाला जे काय ते सत्य सांगा, तर तुम्ही इथे खरंच टेंडर ऑफ पार्डन साठी रेडी आहात का? तुम्ही ऍक्सेप्ट केलंय का कोर्टाचं टेंडर, कोर्टाची जी ऑफर आहे की तुम्हाला आम्ही पनिशमेंट मधून माफ करू, तुम्ही खरं काय ते सांगा बाकीचे मिळून, आणि तुम्ही क्राईम केलाय का? असं जर असेल तर ऍक्सेप्टेड ऑर नॉट, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट, बिकॉज व्हॉलंटरी ऍक्सेप्टन्स इज ऑल्सो इम्पॉर्टंट. काही प्रेशर नसले पाहिजे कोणाची, किंवा तो खोटा बोलत नसला पाहिजे. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. देन अँड shall on applications made by the accused furnish him with a copy of such a record free of cost. जर हे सगळ्या गोष्टी झाल्या असेल तर जे काही रेकॉर्ड तुम्ही बनवले आहे त्याची फ्री ऑफ कॉस्ट कॉपी जी आहे तर तुम्ही मेड बाय द अक्यूज फर्निश हिम विथ, त्याला कॉपी प्रोव्हाइड करा फ्री ऑफ कॉस्ट. एव्हरी पर्सन ऍक्सेप्टिंग अ टेंडर ऑफ पार्डन मेड अंडर सबसेक्शन 1. पुन्हा इथे काही आपल्याला प्रोव्हिजन्स दिलेले, सब प्रोव्हिजन्स, त्यामध्ये बघूया काय आहे. तर एव्हरी पर्सन ऍक्सेप्टिंग अ टेंडर ऑफ पार्डन मेड अंडर दिस सेक्शन, या रूल्स नुसार जो कोणी ते ऍक्सेप्ट करतो आहे टेंडर ऑफ पार्डन, ओके, हु इज ऍक्सेप्टर हिअर, तर ऍक्सेप्टरला ह्या सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागेल. शॅल बी एक्झामाइन ॲज अ विटनेस इन द कोर्ट, त्याला एक्झामाइन केला जाणार ऑफकोर्स. ठीक आहे की नाही.
एक्झामिन तर त्याला करावंच लागणार कोर्टाला, ते एक्झामिन करायला ॲज अ विटनेस, नॉट ॲट अॅक्यूज, बिकॉज अॅक्यूजला कधी एक्झामिन करतात का नाही, एक तर 313 होईल डायरेक्टली तुमचा. सो याला ॲज अ विटनेस म्हणून इथे एक्झामाइन करण्यात येणार आहे. अँड पुढे आहे कोर्ट ऑफ द मॅजिस्ट्रेट टेकिंग अ कॉग्निझन्स ऑफ द ऑफेन्स अँड इन द सबसिक्वेंट ट्रायल एनी. जेव्हा ही कोर्ट कॉग्निझन्स घेतं तेव्हा, किंवा मग सबसिक्वेंट ट्रायल आफ्टर द कमिटल चालतं तेव्हाही एक्झामिन केलं जाऊ शकतं. त्यानंतर आहे शॅल अनलेस ही इज ऑलरेडी ऑन बेल, जर तो बेलवर असेल, बेलेबल ऑफेन्स किंवा नॉन बेलेबल ऑफेन्स मध्ये त्याला बेलवर सोडलं असेल. सो इफ ही इज ऑन द बेल, ओके, सो बेलवर असेल, बी डिटेन इन अ कस्टडी अंटिल द टर्मिनेशन ऑफ दिस ट्रायल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट ऍक्च्युली. जर तो बेलवर असेल ना, तर अकम्प्लाइज झाल्यानंतर त्याला मे बी आतमध्ये टाकण्यात येतं कस्टडीमध्ये, जेव्हा कधीही वाटेल की याला कोणी, लाईक विटनेस प्रोटेक्शन स्कीम पण आहे आपल्याकडे, की कोणी याला त्रास देईल किंवा याला डिस्ट्रॅक्ट करेल किंवा कुठल्याही प्रकारे जर असं काही वाटलं, तर अप्रूव्हर जो असतो, जो कंप्लायन्स असतो, त्याला परत कस्टडीमध्ये टाकण्यात येऊ शकतं. ओके, दिस सेक्शन जर ज्याच्या जीवाला धोका वगैरे असेल तर असं आपण म्हणू शकतो. वेअर अ पर्सन हॅज ऍक्सेप्टेड अ टेंडर ऑफ अ पार्डन मेड अंडर सबसेक्शन 1, जेव्हा सबसेक्शन 1 मध्ये इथे टेंडर ऑफ पार्डन एखाद्या व्यक्तीने अप्रूव्ह केलेलं आहे किंवा ऍक्सेप्ट केलेलं आहे, मेड अंडर सबसेक्शन 1 and has been examined under subsection 4, the magistrate taking a cognizance of the offense shall without making any further inquiry in the case. ओके, कुठल्याही प्रकारे आता एकदा ऍक्सेप्ट केलं आणि जजेसला किंवा जे काही कोर्ट आहे त्यांना इथे सगळ्या गोष्टी सत्य कळल्या आहे, फुल डिस्क्लोजर झालेलं आहे, ट्रू इन्फॉर्मेशन, द मॅजिस्ट्रेट गट्स ऑल द इन्फॉर्मेशन विच इज ट्रू ॲज पर देअर डिस्क्रिएशन, ॲज पर देअर नॉलेज, देन पुढे इन्क्वायरी नाही केली तरी चालते, विदाऊट इन्क्वायरी केसचं डिस्पोज ऑफ करू शकतो मॅजिस्ट्रेट. ओके, विदाऊट इन्क्वायरी. सो आता काही जसं मी म्हटलं तुम्हाला स्टार्टिंगला, की या केसमध्ये काहीही राहिलं नाहीये. एक को अक्यूज सांगतो की मीही होतो शामिल आणि हे दोघं होते, आम्ही ऑफेन्स केलेला आहे. सो विदाऊट फर्दर इन्क्वायरी इथे करू शकतं. बट कंपल्सरी नाही आहे, मॅजिस्ट्रेट मे कॅन डू सो, ओके, इफ मॅजिस्ट्रेट थिंक्स फिट. सो फर्दर विदाऊट फर्दर इन्क्वायरी करूही शकतं जजमेंट, आणि मग किंवा मग इन्क्वायरी परत फर्दर करू शकता ॲज पर देअर डिस्क्रेशन. कमिट्स इट फॉर अ ट्रायल. मग आता एकदा हे झाल्यानंतर परत कमिट्स इट्स फॉर ट्रायल म्हटलं की येस, याच्यावर ट्रायलही चालू शकतं. मॅजिस्ट्रेट जर काही असे वाटलं की नाही पुढे इन्क्वायरी करावी, मग इथे जर इन्क्वायरी केली, फर्दर इन्क्वायरी, आणि परत काही आढळलं तर ट्रायल कंटिन्यू करेल मॅजिस्ट्रेट. द टू द कोर्ट ऑफ सेशन इफ द ऑफेन्स इज ट्रायबल एक्सक्लुझिव्हली बाय द कोर्ट ऑफ द exclusively by the court of the magistrate taking a cognizance if the chief judicial magistrate. Okay, so this is definitely, this is a regular trial after the inquiry, further inquiry conducted by the magistrate after the tendering of the pardon. जर मॅजिस्ट्रेटला वाटलं की फर्दर इन्क्वायरी करावी आणि अजून एक ट्रायल सुरू करावा, कुठेतरी एव्हिडन्स प्रॉपर आपल्याला मिळत नाही किंवा फुल डिस्क्लोजर होत नाही, तर डेफिनेटली जसं की आपलं ट्रायल चालतं, मग बघण्यात येणार. सेशन कोर्ट असेल तर दिस इज एक्सक्लुझिव्हली बाय द सेशन कोर्ट, ट्रायल असेल तर सेशन कोर्ट ट्राय करेल. The case is pending before the CJM or JMFC, then this is exclusive tribal by the session court again, then again commit to the session court. Or if there is a JMFC, then send to the CJM, or there is a CJM, then when any magistrate ट्रायबल बाय तिथे ते कमिट होणार किंवा मग त्यांच्याकडेच असेल तर त्यांच्याकडेच राहणार. दिस इज अ रेग्युलर ट्रायल. टू द कोर्ट ऑफ ए स्पेशल जज अपॉइंटेड अंडर द क्रिमिनल लॉ अमेंडमेंट. ऑफकोर्स जर स्पेशल ट्रायल असेल, तर लाईक पोक्सो असेल, काही करप्शन्स असेल, लाईक एखाद्या क्रिमिनल ट्रायलमध्ये स्पेशल जज अपॉइंट केलेले आहे, किंवा स्पेशल लाईक हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, स्पेशल बेंच असेल, तर डेफिनेटली स्पेशल बेंच किंवा स्पेशल जज अपॉइंटेड असेल त्या कोर्टामध्ये तुमचं मॅटर चालणार आहे, विच इज एक्सक्लुझिव्हली ट्रायबल बाय विच कोर्ट. ओके, सो हे असं कंटिन्यू तुमचं होणार. Then in any other case, make over to the case of the chief judicial magistrate who shall try the case himself. जर कुठल्याही प्रकारे मेक ओव्हर करायचं काम पडलं असेल, सीजेएम कडे ट्रायल चालणार यायचं, किंवा जेएमएफसी कडे आहे सध्या कॉग्निझन्स घेताना, किंवा सेशन कडे आहे, तर सीजेएम इथे मेक्स ओव्हर होईल सीजेएम कडे, किंवा सीजेएम मेक ओव्हर. So this is a regular trial after taking a inquiry, or after investigation and inquiry. Okay, so this is the regular trial. Now 307 power to direct a tender of pardon. So what is 307? So बघूया इथे 307 काय आहे. 307 पॉवर टू डायरेक्ट टेंडर ऑफ पार्डन. इथे पॉवर कुणाला आहे टेंडर ऑफ पार्डन डायरेक्ट करण्याचे? ऑफकोर्स
to the court. So at any time after commitment of the case, but before a judgment is passed, definitely this is actually who asked me the question, I think Nutan. Okay, so this is a limited power of the judges, not the power of the president, not the power of the governor. Okay, so this is a limited within the trial, within the court, which is limited for the judges power only. Okay, during the trial. So इथे काय म्हटलं, at any time. Yes, आपल्याला जनरल रूल नेहमी सांगतो, at any time you can do that. Okay, you can perform your contract in the part performance, but what is the proviso given always here? Okay, so at any time after commitment of the case, जेव्हा at any time म्हटलंय, at any time which is limited. ओके, कमिटल ऑफ द केस, एखादी केस तुमच्याकडे आली, कॉग्निझन्स घेतली, आफ्टर द कॉग्निझन्स कमिट केली, आणि त्या कमिटल मध्ये जे काही तुम्ही ट्रायल चालवणार आहात, तर कमिटल टू डिस्पोज ऑफ. दिस इज व्हेरी लिमिटेड पॉवर ऑफ द जजेस. ओके, एवढ्याच याच्यामध्ये तुम्हाला ठरवायचं आहे की त्याला टेंडर ऑफ पार्डन आपण डायरेक्ट करायचं नाही करायचं. आणि हे कधी होतं, जेव्हा 3-4 अक्यूज असेल किंवा डायरेक्टली कोणीतरी तिथे अलिगेशन्स ऍक्सेप्ट करणारा असेल तरच होतो. प्रत्येक केसमध्ये नाही होत. ओके, कोणत्याही विटनेसला इथे को किंवा कंप्लायन्स अप्रूव्हर तुम्हाला बनवता येत नाही, हु इज नॉट डायरेक्टली अँड इनडायरेक्टली इन्व्हॉल्व इन द क्राईम. So at any stage during this trial, okay, at any stage during this trial, so at any time after the commitment of the case but before the judgment is passed, of course, means during the trial, and the court to which the commitment is made may, with the view to obtaining at the trial the evidence of any person supposed to have been directly indirectly concerned, the involvement, the information which the accused have. Okay, so that is indirectly and directly definitely in concerning in the crime पाहिजे किंवा concerning to the crime हवी आहे, or a privy to, किंवा मग त्याचं कुठले तरी एक छोटं मोठं कनेक्शन तिथे असावं, privy to add to such offense, tender a pardon on the same condition of such a person. So definitely what is condition given here? To disclose the full information, to give the full true information or correct information, this is the condition. आणि जर खोटारडा बोलला तर समोर आपल्याला सेक्शन दिलंय 308. ठीक आहे, 308 मध्ये काय म्हटलं आहे, ट्रायल ऑफ ए पर्सन नॉट कम्प्लाइंग विथ द कंडिशन ऑफ ए पार्डन, मीन्स ही नॉट डिस्क्लोजिंग द full information before the court, or not giving the false evidence before the court. So what will happen? So 308, trial of a person not complying with the condition of a pardon. ज्या कंडिशनवर तुम्हाला इथे पार्डन करण्याचं ठरवलंय कोर्टाने, डायरेक्शन दिलेले आहे, कोर्ट तुम्हाला कंप्लायन्स इथे ऍक्सेप्ट करताय, बट यू not following the condition of the which is given by the court. So what is the 308? Where in the regret to a person who has accepted a tender of pardon. Okay, this is a regret of the person ज्याने accept केलेला आहे, but he cannot follow the rules which is made by the court or which is directed by the court. So has accepted to the tender of pardon made under section 306 and 307, okay, by the court, and the public prosecutor certifies who is here to appear before the for the victim or for the state, that is public prosecutor. Okay, in the lower court, that is the APP, and the higher court not this appellate court, that is the PP. So the public prosecutor certifies that, पब्लिक प्रोसिक्युटर इथे कोर्टाला सर्टिफाईज करणार, रिक्वेस्ट करणार कोर्टाला, अँड सांगणार दॅट सर्टिफाईज इन हिज ओपिनियन, इन द पब्लिक प्रोसिक्युटर्स ओपिनियन. ठीक आहे, काय आहे, such a person has either by willful concealing any essential or by giving a false evidence. डेफिनेटली हा पर्सन जो आहे, ऍज पर दी माय ओपिनियन, ऍज पर दी पीपीज ओपिनियन, द पीपी इथे सर्टिफिकेट देत आहे की सर दिस पर्सन इज नॉट टू फिट टू मेड अ कंप्लायन्स. वाय? बिकॉज हा जो पर्सन आहे काहीतरी फॉल्स इव्हिडन्स देतो आहे किंवा काहीतरी स्वतःहून व्हॉलंटरी आपल्यापासून लपवून ठेवतोय असं मला दिसून येतं, ऍज पर माय ओपिनियन. दिस इज द ओपिनियन बाय दी पीपी. ओके, टू द कोर्ट. नॉट कंप्लाइड विथ द कंडिशन, आणि आपण ज्या कंडिशन दिल्या आहे त्याला फॉलो करत नाही आहे, नॉट कंप्लाइड. ओके, with the condition on which the tender was made, such a persons may be tried for the offense in respect of which the pardon was so tendered, or for any other offense of which he is appeared to have been guilty in a connections with the same matter, and also for the offense of giving a false evidence. काय म्हणतात त्याला, स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेणे, लाईक दॅट. ओके, सो यू ऍक्सेप्ट द tender of pardon, but you not complying with the conditions which is made by the court. Okay, and upon as per the opinion of the PP, there is a fault in your statement. So in this situation तुम्हाला कंप्लायन्सचं बेनिफिट तर भेटणार नाहीच आहे, जे काही ऑफर केली आहे, टेंडर केले ते तर भेटणार नाहीच आहे. मोर ओव्हर, जर तुम्ही काही कन्सल्ट केलं आणि
फॉल्स एव्हिडन्स बिफोर दी कोर्ट दिले तर 191 सेक्शन IPC नुसार तुमच्यावर फॉल्स एव्हिडन्सचा स्वतः कोर्ट ॲज सुमोटो कॉग्निझन्स घेणार which is according to the 195 of the CRPC, not directly but by the public servant, by the court to take a cognizance on own motion. Clear? Yes. So guilty in connection with the same matter. Of course, ज्या मॅटर मध्ये गिल्टी आहात तुम्ही you accept before the court that I am accused in that matter. That's why you are appear here for the co-accused or accomplice. That is already clear before the court ना. सो या सिच्युएशन मध्ये पुन्हा तुम्ही खोटं बोललात तर 2 ऑफेन्सेस तुमच्यावर अल्टरनेटिव्हली सायमल्टेनियसली लागणार. सो दिस इज द situation when the accomplice not complied with the conditions, provided that, again one proviso given here, okay, provided that the such a person shall not be tried jointly with any of the other accused. okay, जर इथे कुठल्याही प्रकारे फर्दर प्रोवायझो मध्ये इथे तुम्हाला दिलाय की जेव्हा तुमच्यावर एक तुम्ही को अक्यूज होता किंवा अकम्प्लाइज होता तिथनं तुम्ही ऍक्सेप्ट केलं आणि ऍक्सेप्ट केल्यानंतर इकडे जर तुम्ही कोर्टाच्या कंडिशन्स आहेत ते कंप्लाय करत नाही आहे तर कोर्ट मे बी ओके इथे सेपरेट ट्रायल चालू शकतं तुमच्यावर की यांनी असा असा गुन्हा तर केलाच आहे. मोरवर दॅट पर्सन कमिट्स द नेक्स्ट ऑफेन्स विच इज बिफोर द कोर्ट ॲज द गिव्हिंग अ फॉल्स एव्हिडन्स. सो कोर्ट कॅन try you separately. okay, provided further that the more or again proviso given here, further proviso that such a person shall not be tried for the offense of giving a false evidence except with the sanction of the high court. okay, this is very important again. So इथे म्हटलं आहे provided further that such a person shall not be tried for the offense of giving a false evidence except with the sanction of the high court and nothing contained in section 195 or section 340 shall apply to offense. अशा मॅटर्स मध्ये एखादा कंप्लायस आहे त्यांनी कंडिशन बेस्ड केली, दिस इज द ओपिनियन ऑफ द पीपी, बट कोर्ट कॅन नॉट डायरेक्टली ट्रायड हिम और कोर्ट कॅन नॉट टेक अ कॉग्निझन्स डायरेक्टली ऑन दॅट पर्सन विदाउट द परमिशन ऑफ द हायकोर्ट. तुम्हाला हायकोर्टची परमिशन घ्यावं लागेल कोणाला, पीपी आणि त्या कोर्टाला, तेव्हा कुठं ते कोर्ट इथे त्याच्यावर सेपरेट ट्रायल चालू शकतं कशाचं, गिव्हिंग अ फॉल्स एव्हिडन्स. व्हेरी इंटरेस्टिंग. ठीक आहे की नाही? येस. सो पुढे येऊया आता आपण. 193 साठी तुम्हाला हायकोर्टाची सेक्शन लागेल. ओके, सो एनी सेकंड मध्ये आहे any statement made by such a person accepting the tender of pardon and recorded by the magistrate under section 164 or by the court under subsection 4 of the subsection 306, that is 306, may be given in evidence against him at such a trial. Definitely you accept before the court that you are a co-accused, then this is the confession before the court according to the 164 ना. सो 164 मध्ये जे कन्फेशन आहे तुमचं ते कन्फेशन तसंच विच इज recorded by the magistrate. okay, so this is a judicial confession which is recorded by the CGM, which is recorded by the JMFC or MM. So it is a judicial confession, you are liable for that. तुम्ही डायरेक्टली लायबल आहात. कोर्ट इथे त्या ट्रायल मध्ये डायरेक्टली तुमच्या अगेन्स्ट एव्हिडन्स म्हणून यूज करू शकतं. ओके, पुढे येऊया. ओके, त्यानंतर आहे सबसेक्शन 4 हिअर. सॉरी, सबसेक्शन 4 नाही, 3. Okay. At such a trial, the accused shall be entitled to plead that he has complied with the condition upon which such a tender was made. The accused ने ते entitled plead केला आहे की मी condition मान्य केलेले आहे. In which case it shall be for the prosecutions to prove that the condition has not been complied with. ओके, खरा बोलतोय म्हणून डिफेन्स घेऊ शकतो तो डेफिनेटली. सपोज इथे पीपी म्हणत असेल की हा खोटा बोलतोय, बट जो को अक्यूज आहे तो इथे डिफेन्स घेऊ शकतो. काय की मी खोटा बोलत नाही आहे, मी प्लीड करतोय की मी जे काही सांगतोय ते सत्य सांगतं. काय म्हटलं, ऍट सच अ ट्रायल अक्यूज शॅल एंटायटल टू प्लीड दॅट ही हॅड कंप्लाइड विथ द कंडिशन. तो प्लीड करू शकतो की मी कंप्लाय करतोय कंडिशन. पीपी का ओपिनियन देतोय ते तसं मला नाही माहिती. आय एम कंप्लाइड विथ द कंडिशन विच इज डायरेक्टेड बाय द कोर्ट. ओके, अपॉन विच सच अ टेंडर वॉज मेड. ज्या कंडिशनवर मला टेंडर केलंय, तुम्ही ऑफर केलंय, त्या मी कंडिशन फॉलो करतो आहे. इन विच केस इट शॅल विथ द प्रोसिक्युशन्स टू प्रूव्ह दॅट द कंडिशन हॅज नॉट बीन कंप्लाइड. ज्या कंडिशन्सवर, ज्या गोष्टींवर प्रोसिक्युशन माझ्यावर आरोप लावते की आय एम नॉट कंप्लाइड विथ द कंडिशन, त्यावर तुम्ही डिफेन्स घेऊ शकता. येस, आय एम कंप्लाइड विथ. ओके, त्यानंतर 4 मध्ये येऊया. ऍट सच अ ट्रायल द कोर्ट शॅल. ओके, आता कोर्ट काय करणार आहे ट्रायल मध्ये, ठीक आहे. इफ इट इज
a court of session before the charge is read out and explained to the accused. ओके, जर कोर्ट ऑफ सेशन आहे, तुमचं जर पहिलं कोर्ट जे आहे ते सेशन कोर्ट आहे, तर त्याला चार्ज रीड आउट करून दाखवा, वाचून दाखवा आणि एक्सप्लेन करून दाखवा. ऑफकोर्स after the framing of charge, read before the accused and explain to him in his vernacular language. If it is a court of magistrate before this evidence of the witness for the prosecution is taken, ask the accused whether he plead that he has complied with the conditions on which the tender of pardon was made. जर तो JMFC असेल तर डायरेक्टली चार्ज फ्रेम करण्याच्या आधी त्याला पहिले हे विचारा की तुम्हाला ज्या कंडिशन्स दिल्या आहेत, ज्याच्यावर कंडिशनवर टेंडर ऑफ पार्डन केलं, त्या मान्य आहे का तुम्हाला? ठीक आहे, मान्य असेल तर पुढे चालूया. तुम्ही ह्या शर्ती पाळणार आहात का? तर पुढे जाऊया, तर आपण विचार करूया. इफ द अक्यूज डज सो प्लीड, ओके, the court shall record the plea and proceed with the trial, and it shall, before passing a judgment in the case, find whether or not the accused has complied with the condition of a pardon, and if it finds that he has so complied, it shall, notwithstanding anything contained in this court, pass a judgment of acquittal. जर एखादा अक्यूज कंडिशन फॉलो करतोय, सांगतोय की यस यांनी क्राईम केला आणि सगळे मुद्दे सत्य आहे, ऑल द इन्फॉर्मेशन विच इज गिवन बाय द को अक्यूजर अप्रूव्हर विच इज ट्रू अँड फुल, सो मॅजिस्ट्रेट जज याला डायरेक्टली ॲक्विटल करून तू सुटला, पण बाकीचे जे आहेत ते इथे मध्ये जातात. क्लिअर, धिस इज द कंप्लायन्स. ओके, पण हे जनरली आपल्याला पाहायला भेटत नाही, एखाद्याच केसमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली पाहायला भेटणार आहे. ओके, सो दिस इज अवर काय आहे, अ कंप्लायन्स. त्यानंतर आपण एक सेक्शन ठेवला होता 313. ओके, सो असं रीड करा, लाईक काय होतं, एखाद्या पर्टिक्युलर सेक्शनला आपण, एखादा सेक्शन मोठा आहे, दॅट इज 164 आहे, 167 आहे, 306 आहे, हे असे जे सेक्शन्स आहेत ना, अत्यंत महत्वाचे, यातली एक एक लाईन महत्वाची. ठीक आहे की नाही? जसे FIR आहे 154 आहे, 41 सेक्शन आहे तुमचं. हे एकूण एक ओळ वाचून काढा व्यवस्थित. बेअर ऍक्ट त्यालाच म्हणतो, दिस इज द बेअर. यामध्ये एक्स्ट्रा काही नाही, जेवढं अत्यंत कामाचं आहे ना तेवढंच बेअर, बेअर शब्दच तो आहे. इट इज व्हेरी शॉर्ट अँड व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सो आपण असं म्हणू मॅडम शकत नाही की अर्ध मॅडम कामाचे परत अर्ध सांगा ना सोडून. काय सांगायचं परत? सेक्शन. कुठला सेक्शन सांगायचा? ते आता तुम्ही सांगितलं ना 141 306. अच्छा, तसे भरपूर सेक्शन आहेत, लाईक कन्फेशन. 164 काय आहे? कन्फेशन आहे, प्रॉपरली वाचा. 167 आहे, काय आहे? विच इज नॉट डिफॉल्ट बेलच आहे, विच इज नॉट द इन्व्हेस्टिगेशन नॉट कम्प्लिटेड विद इन द 24 आवर. ओके, अशा अनेक सेक्शन्स आहेत. ओके. येस, 41 आहे, 154 आहे. ओके, वाचा ते व्यवस्थित. 313 313 ज्याला म्हणतो आपण, दॅट इज पॉवर टू एक्झामिन द अक्यूज. अक्यूजलाच एक्झामाइन करायचं आहे आपल्याला. 313 ही कधी कधी ट्रायलमध्ये प्रॅक्टिकली कोर्ट घेतात, कोर्ट नाही घेत. ओके, असं कंपल्सरी नाही आहे की 313 ॲक्विटलची जर केस असली तर मोस्टली 313 होत नाही. ठीक आहे, आता बघूया. पॉवर टू एक्झामिन द अक्यूज इन एव्हरी इन्क्वायरी ऑर ट्रायल. यातला एक एक वर्ड तुम्हाला व्यवस्थित हायलाइट करायचा आहे. इन एव्हरी इन्क्वायरी ऑर ट्रायल, इन्क्वायरीमध्ये, ठीक आहे की नाही, आणि प्लस ट्रायलमध्ये तुमचं 313चं एक्झामिनेशन होणार आहे. फॉर द पर्पज ऑफ एनेबलिंग द अक्यूज पर्सनली. काय म्हटलंय? फॉर द पर्पज ऑफ एनेबलिंग द अक्यूज पर्सनली. याचा अर्थ काय होतो की पर्सनली अक्यूजला इथे काही एनेबल करायचं आहे का? पर्सनली त्याला आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहे का? किंवा त्याला काय सांगायचं आहे पर्सनली टू एक्सप्लेन एनी सर्कमस्टन्सेस. कशासाठी? की एक्सप्लेन कर बाबा एखादे सर्कमस्टन्सेस, एनी सर्कमस्टन्सेस. ओके, एनी सर्कमस्टन्सेस अपिअरिंग इन द एव्हिडन्स अगेन्स्ट हिम. जे एव्हिडन्स मध्ये तुझ्या अगेन्स्ट जे काही आरोप लागले आहेत किंवा काही सर्कमस्टन्सेस लागले आहेत ते इथे तू एक्सप्लेन कर. यासाठी 313 घेतलं जातं. एक सहज आणि सोपं उदाहरण सांगते. जर ए वर चोरीचे आरोप लागले आहेत आणि ए वर चोरीचे आरोप कसे लागले आहे की याच्या पोझिशन मध्ये स्टोलन प्रॉपर्टी सापडलेली आहे. आता याच्या पोझिशन मध्ये स्टोलन प्रॉपर्टी सापडली, पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळाली, पोलिसांनी कलेक्ट करून आली, सगळं झालं. पण आली कुठून स्टोलन प्रॉपर्टी हे कोण सांगू शकेल? ओनली अँड ओनली ए.
कुणालाच माहिती नाही कुठून आली, कशी आली. जेव्हा कोर्टाला समजतच नाही की याच्या प्रकारे आली कुठून, तर अक्यूजला उभं करावंच लागेल. अक्यूजचं 313 घ्यावंच लागेल आणि अक्यूजला विचारावंच लागेल की तुझ्याकडे ही प्रॉपर्टी आली कुठून, तू सांग. म्हणजेच जे काही एव्हिडन्समध्ये तुझ्याकडे स्टोलन प्रॉपर्टी मिळाली आहे, त्याचे सर्कमस्टन्सेस तूच एक्सप्लेन कर की दॅट प्रॉपर्टी कुठून आलेली आहे तुझ्याकडे. क्लिअर? सो दिस इज द केस. सो कोर्ट आता इथे म्हटलं आहे की मे ॲट एनी स्टेज, इथे मे म्हटलंय. कोर्ट ॲट एनी स्टेज घेऊ शकतं, ॲट एनी स्टेज. कोर्टाला कंपल्सरी आहे का की 313च घ्या? नाही. इथे ए मध्ये मे म्हटलंय. दॅट इज मे ॲट एनी स्टेज विदाउट प्रिव्हियसली वॉर्निंग टू द अक्यूज. कुठल्याही प्रकारे प्रिव्हियसली वॉर्निंग द्यायची गरज नाही की तुला समन्स देतो किंवा तुला पुढच्या तारखेला 313 नाही. कोर्ट डायरेक्टली घेऊ शकतो. ओके, कुठल्याही प्रकारे त्याला आधी सांगायची गरज नाही की उद्या तुझं 313 आहे, तू तयारी करून ये. पुट सच अ क्वेश्चन टू हिम ॲज द कोर्ट कन्सिडर नेसेसरी. कोर्टाला जे काही क्वेश्चन्स वाटतील तर कोर्ट डायरेक्टली तुम्हाला काय करू शकतं, क्वेश्चन्स इथे विचारू शकतं. ओके, आणि मग नंतर परत सांगताय तिथे, जस्ट वेट, मी लिंक पाठवून देते यांना. ठीक आहे की नाही? सो दुसऱ्या सिच्युएशन मध्ये काय सांगितलंय, दुसरी सिच्युएशन सांगतेय तुम्हाला, शल आफ्टर द विटनेसेस. दिस इज अ कंपल्सरी. ओके, बिकॉज यू गिवन हिअर अ शाल ना. ठीक आहे, शल. सो शल म्हणजे काय आहे, तर शल मध्ये बघूया आपण. ओके, शल आफ्टर द विटनेस फॉर द प्रोसिक्युशन हॅव बीन एक्झामाइन. सगळे विटनेसेस एक्झामाइन झालेले आहे आता, आणि सगळे एक्झामाइन झाल्यानंतर इथे आफ्टर द विटनेस इथे कोर्ट तुमचं एक्झामिनेशन घेणार आहे. दॅट इज 313. इथे शल म्हटलंय. तर हे कुठल्या सिच्युएशन मध्ये मे आणि शल, जेव्हा कोर्टाला वाटलं इथे, आणि शल आफ्टर द विटनेसेस फॉर द प्रोसिक्युशन हॅव बीन एक्झामाइन अँड बिफोर ही इज कॉल्ड अपॉन ऑन फॉर हिज डिफेन्स क्वेश्चन हिम जनरली ऑन द केस. जिथे घेणं गरजेचं आहे, जिथे चार्ज फ्रेम झाला ना, तिथे घेणं गरजेचं असतं. लक्षात ठेवा. ठीक आहे की नाही? चार्ज फ्रेम झाला त्या केसेस मध्ये घेणं गरजेचं असतं, म्हणजे त्या वॉरंट केसेस मध्ये आपण म्हणू शकतो. ओके, सो जिथे चार्ज फ्रेम नाही झालेला आहे तिथे इथे गरजेचं नाही. आता इथे प्रत्येक वेळेस तुम्हाला दिलेलं नाहीये की कुठे चार्ज फ्रेम झाला का इथे असं स्पेसिफिकली, बट हे थोडंसं डीपली स्टडी केल्यानंतर तुम्हाला कधी कळेल प्रॅक्टिकल मध्ये. So shall after the witnesses for the prosecution have been examined before his call on for his defense question him generally on the case. जनरल क्वेश्चन कोर्ट इथे डायरेक्टली विचारू शकतो तुम्हाला. शल, तर बी जेव्हाही तुमच्यावर 313 बी मध्ये होईल ना, तर कोर्ट तुमच्यावर घेणारच. चार्ज फ्रेम झालेला तर डेफिनेटली 313 करतील, आणि चार्ज नाही फ्रेम झाला, दिस इज अ डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द कोर्ट टू एक्झामिन द अक्यूज अंडर सेक्शन 313 और नॉट. Okay, so provided that in the summons case where the court has dispensed with the personal attendance of the accused, it may also dispense with his examination under clause B. Of course, इथे सरळ सांगितलं की समन्स केस असेल तर देर इज अ डिस्पेन्स. जर कोर्टाने सांगितलं असेल की डिस्पेन्स करू आपण, तुमचं येणंच पर्सनली गरजेचं नाही, तर तुम्हाला एक्झामिनही करणं गरजेचं नाही. दिस इज अ पॉवर ऑफ द कोर्ट इन द समन्स केसेस. ओके, बट इन द ऑफकोर्स इन द वॉरंट केसेस तुम्हाला 313 एक्झामिन केलं जाईल. प्रोव्हाइडेड दॅट, झालं प्रोवायझर समजला तुम्हाला. त्यानंतर पुढे येऊया 313 मध्येच, दॅट नो ओथ शॅल बी ऍडमिनिस्ट्रर्ड टू द अक्यूज वेन ही इज एक्झामिन. कुठल्याही प्रकारची ओथ इथे घेण्यात येणार नाही. ओथ वर स्टेटमेंट घेण्यात येत नाही, डायरेक्टली तुमचं स्टेटमेंट घेत नाही. तुम्हाला शपथ देऊन स्टेटमेंट घ्यायचं नाहीये. लाईक विटनेस असेल तर त्याला शपथेवर खरं सांगतो की बोलावं लागतं, बट इथे गरज नाहीये. ओथ नाही घेण्यात येणार, हे लक्षात ठेवा प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. The accused shall not render himself liable to punishment by refusing to answer such a questions or by giving a false answer to them. Definitely accused shall not render. accused ला कुठल्याही प्रकारे तुम्ही रेंडर करू शकत नाही हिमसेल्फ लायबल पनिशमेंट. जर खोटा बोलला, फाल्स बोलला, तो म्हणतो की मला माहिती नाही प्रॉपर्टी कुठून आली किंवा मी ऑफेन्स केला नाही, तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारे, किंवा रिफ्यूज करतोय आन्सर करण्यासाठी की मी नाही देऊ शकत याचा आन्सर, तर बाय गिव्हिंग फाल्स आन्सर याच्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्याला पनिशमेंट नाही देता येत, तर नॉट लायबिलिटी. ठीक आहे की नाही? फक्त आपल्याला सर्कमस्टन्सेस जाणून घ्यायचे कोर्टाला, जे की बाहेरून कोर्टाला मिळत नाही, अक्यूज कडून मिळतील. The answer given by the accused may be taken into consideration in such inquiry or trial. But answer जे देतात ना, त्याला टेकन इन टू द कन्सिडरेशन करू शकतं मॅजिस्ट्रेट. ओके, टू पुट इन एव्हिडन्स, ऑफकोर्स एव्हिडन्स मध्ये टाकू शकतं की अक्यूजनी सांगितलंय हो की तिथनं प्रॉपर्टी कुठून आली, त्यांनी घेऊन आलाय वगैरे वगैरे. फॉर ऑर अगेन्स्ट हिम इन एनी अदर इन्क्वायरी इन टू अ ट्रायल फॉर or any other offense which is such answers may tend so to the committed to be committed to has committed. So जी काही आहे ती तुमची इथे काय केले जातील, टेंडर नाही, ट्रायल जे आहे ते तुमचं इन्क्वायरी मध्ये तुम्हाला तुमचे जे आहेत शब्द
ते सांगितले जातील, ऑफकोर्स कन्सिडर केले जातील. जस्ट वेट फॉर 2 minutes, other students. So the court may take a help of the prosecutor and defense counsel in preparing the relevant questions which are to be put to the accused, and the court may permit filing of a written statement by the accused as sufficient compliance of that section. डेफिनेटली इथे कोर्टाला जर काही प्रश्नावली किंवा प्रश्न तयार करून पाहिजे असेल तर ते पीपी आणि एपीपी ची मदत घेऊ शकतात. की अक्यूजला आपण हे प्रश्न विचारायचे का, दे कॅन टेक अ हेल्प टू प्रिपेअर द रिलेव्हंट क्वेश्चन्स पुट टू द अक्यूज. तर ते तिथे हेल्प घेऊ शकतात पीपीची, आणि त्यानंतर ते तिथे प्रश्न विचारू शकतात. त्या प्रश्नावर सुद्धा नंतर काही डिफेन्स घ्यायचं असेल तर अक्यूज डिफेन्स घेऊ शकतो डेफिनेटली. ओके, सो दिस इज द 313 आणि 306 आपण आज सेक्शन कंप्लीट केलेले आहे दोन्ही. बोथ आर द व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, चला दुसरा क्लास सुरू करूया आपण. तुम्ही 2 मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता आधीचे स्टुडंट.